सकाळी सकाळी आले आता आमचे पार्सल. किती आले काय 6-7 दिसते. काल सुट्टी होती ना, काल आलेच नाही पार्सल. गणपती विसर्जन दिवशी वरून नका फेकू. अभी फोड़ने के है सब कपड़े. कपडे साडी इसमें काय ये मेरा शूज है. ये किचन का है. तुमचे शूज शूज नाही आले. हा शूज येणार होते ना जे. मग काय काय किचनचं असं त्याच्यावर असं लिहिलं ग्लास आहे. ग्लास आहे का? आता फोडून बघतो आता. साडी सगळ्या साड्याच मागल्या. तुमचं काहीच नाही आलेलं अजून. नाही येत लवकर. तुम्ही माझ्यानंतर बुक केला असेल ते काय साडी. बरोबर आहे तशीच होती मधली. ठीक आहे चालेल. म्हणजे या कलरच्या 2 झाल्या माझ्याकडे साड्या. माझी आधी एक बनवली ही एक बनवली. सेम कलर आहे. मी काय साडी बोलावलं काय नाही. हां बोगस नाही बोगस काय माहिती पण 240 ती डेली यूजसाठी घेतली मी. कधी मध्ये घालवली तेवढ्या वाली 266 रुपये. चांगली आहे ना ती. सिल्कमधली एकदम. सिल्कमधली अशी कधी मध्ये घालायला घेतली. चालय यात काय बरं ठीक आहे चालेल. हीच नाही हीच जरा 2 कलर झाले माझ्याकडे. तिन्ही पण सेम वाटलं मला कालची डिझाईन टिकल्या वेगळ्या तिकडे वेगळे डिझाईन वेगळे. डुग्याला नाही काय घेतलं. त्याला काय घ्यायचं आता डुब्याचं काही राहत घ्यायचं होतं काय हे काय तर टॉप आहे. काय मा काहीच नाही आलं. एवढं पैसे देऊन फायदा नाही काही. सगळं तुझं चाललंय. तुमचं काय आलं मी काय करू मला. किती पिवळं टॉप झाले आतापर्यंत. हा कोणता टॉप मी बुक केला त्याकडे. हां मोठा केला होता. एवढे कपडे झाले की ठेवायला जागा नाही घरामध्ये. अभी ये दिखाऊंगी मैं मीशो हॉल में. और ये हम पियेंगे इसके शरबत. कांच का नहीं है प्लास्टिक का है. ये याच्यामध्ये साडी तुमचं आठ पोराला की तुम्ही मग साड्या घेऊन घेऊन कंटाळा आला सकाळपासून. ते चालू सकाळून झाले किती. केवढेच झाले. किती झाले काय ना. हां 825 बोगस साडी काय याच्यात काय हे मोदकचं आताशी आले. गणपती उठून गेले. चाल याच्यात आहे बघ माझं दिसतंय थोडंफार महत्वाचं. तो इसकी करते हैं हम अनबॉक्सिंग. तो इसमें है अजून सकाळचंच इथं पडलेलं आहे. लगेच आलं दुसरं पार्सल. घरात फक्त आज घरात तर घरात फक्त आज पार्सलच कसरा आहे. इकडे पाय दाखव तुमचं आसन म्हणून फार हे आनंद. दाखव. ही मोदक बाप्पा उठून गेल्यावर आले.
तुमचे शूज बीज बोलवले का काय बोलवले नेमकं ऐकलं सिगरेट मार नाही का टिंगले लवकर नाही सुटत त्याला गेला का तुझ्या पाहू पुढे तू कुठं जायचंय लाडाय डुग्या कुठे गेला कुत्रा आहे तिकडं पाहिजे तुम्हाला आवडून स्वतःचा लेच खास कुणी सांगन नाही ते हे व्यवस्थित याला विचार व्हाईट कलरचे घेतले वाव कलरचे वेगळे सुपर सुपर एकदम ब्युटिफुल हां सो ब्युटिफुल स्वतःचं पण जरा असं तर ब्युटिफुलच वाटत हा इकडे बाय असं काय अरे तशी खराब होती ना पाय खराब आहे पा इंडियन जुगाड जुगाडू नवरा अरे थोडे ढिल्ले झाले रे दिल्ली झाले ना थोडी नॉर्मल लई नाही मग आता I am a disco dancer. I am a disco. आनंद आनंद झळकू राहिला पार एक पार्सल आलंय अजून आलेले पाय माय किती भारी भारी तुझ्या ह्याची बोगस नाही करत नाही हा बोगस हे काय माझं बोगस पार्सल आहे रे ग्रिप पण छान आहे सरकत नाही आणि क्वालिटी पण मस्त आहे मेशो लव यू मेशो पार्सल आलं मग लग्न होईल आता भारीतलं हे बघ. खरंच भारी आहे खरंच भारी क्वालिटी छान आली मस्त आहे केवढ्याची आय एम अ डिस्को केवढ्याला घेतलं केवढ्याचं होतं हे काय 500 रुपयाची कुठे हे काय हे बॉक्स वर इथं किती 500 499 भारी आहे आवडले भाऊला आवडले सगळ्यांना आवडले तुझा आहे बरोबर तर आता संध्याकाळचे 7 वाजले आणि आता झाली आहे स्वयंपाकाची तयारी आणि आता आमचे तर पाहुणे पण आले तर पाहुणे म्हणजे माझा मावस भाऊ आहे माझे मावस भाऊ आहे 2-3 जण तर त्यांच्यासाठी आता मटण बनवणार आहे बिर्याणी किंवा भाजी काहीतरी असं जे पटपट होईल ते कारण की त्यांना पण जायला टाईम होईल त्यामुळं तर ते गेले आहे सगळे तोपर्यंत तर मी तयारी करून ठेवते कांदा वगैरे कापून मग माझे मिस्टर आल्यावर आम्ही दोघं मिळून करू पाहुणे संतोष दिसतोय का दिसतोय का तूच आहे ना काय ते अरे कॅमेरा आहे तुझी शूट घेतोय पाहुणे आले म्हणून उद्या व्हिडिओ येईल ना तुझ्या मोबाईलवर काय करते ये ब्लाय चिकन और बनाएंगे चिकनची भाजी बनवायची ना फक्त टाकलंय मटन मस्त शिजायला बरं का अशोक हो टाकली ना जास्त थोडंसं हलवता येऊ नाही राहिलंय थोडं मटन थोडं जास्त जास्त झालं ए संतू इकडे चल हे आमचे पाहुणे आलेले पण त्यांना आता शूटिंग काढायला लावायची लाव पावडर चल चालू आहे का काही ढवळा दिसला पाहिजे तू आहोत म्हणजे कोणी बघतंय का ते अजून नाही बघणार आता बघणार आहे थोड्या वेळाने आता लाईव्ह नाही चालू इकडे माझ्याकडे बरं मटन दिसलं पाहिजे बरं का आता हे मसाले काढले
भाजी टाकण्यासाठी मिरची आहे. हा त्यानंतर खोबऱ्याचा मसाला, त्यानंतर हा कांद्याचा मसाला वाटून घेतलाय आणि याच्यात मिरची पावडर आणि सगळे मसाले सगळे मसाले टाकले, गरम मसाले टाकले. त्याच्यानंतर हे पिवळं मटण उकळून घेतलेलं आहे. काही भाजी काही चालेल तिकडं. ते प्लॅस्टिकच्या झालंय. येतं ठेवू का? दे मी थोडं येऊन बस कर. हा तर कसं काय होतं भाजी? भारी एक नंबर बनवली होती आमच्या दाजींनी. आम्हाला खूप छान जेवण दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहेत. हा अजून बाकी काही नाही, या आमच्याकडे जेवण काय करा. सांगशील कसं काय होती भाजी? भाजी खास होती, हा ना? भारी होती ना, घरगुती. एक नंबर घरगुती भाजी होती. तर जेवण झाले सगळ्यांची. बरं, हा, जेवण संतोषला सगळ्यात जास्त आवडली नाही, भाजी. एक नंबर भाजी होती दाजी. हा. त्याबद्दल आम्ही तुमचं एक क्वालिटी म्हणजे हॉटेल तुम्ही बिंदास टाका. एवढ्याचे हॉटेल टाकू शकतो हा? टाकू शकता, काहीच अडचण नाही. हा ना, एक नंबर. बर. चला मग काय जाता आम्हाने. ओके. गाडी कोणाची होती? त्यांचीच आहे. मामाची ना, मामाची. मामाने घेतली ना. कोणती ही